नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्ग कोकणात टॉप. शक्तीपीठाला विरोधाला विरोध करणाऱ्यांना फटके, नारायण राणेंचा इशारा. आणि सावंतवाडीतला बॅनर लावला थेट नगर परिषदेसमोरच. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता 12वीचा निकाल जाहीर केलाय. बोर्डाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. तसंच दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. 12वीचा निकाल जाहीर करण्यात आलाय. यंदाचा राज्याचा निकाल 91.88% लागलाय. यंदा 12वीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल 96.74% लागलाय, तर सर्वात कमी लातूर विभागाचा लागलाय. लातूर विभागाचा निकाल 89.46% लागलाय. महत्वाची बाब म्हणजे यंदाही 12वीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. 94.58% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर मुलांच्या निकालाची टक्केवारी 89.51% आहे. मुलांपेक्षा मुलींचा निकाल 5.60% अधिक आहे. यंदा निकालाचा टक्का घसरला असून फेब्रुवारी-मार्च 2024चा निकाल 93.37% लागलाय, तर फेब्रुवारी-मार्च 2025चा निकाल 91.88 लागलाय. त्यामुळे यंदा महाराष्ट्र बोर्डाच्या 12वीचा निकालाचा टक्का 1.49 न घसरलाय. आता विभागनिहाय निकाल पाहूयात. कोकण 96.74%, पुणे 91.32%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%, छत्रपती संभाजीनगर 92.24%, नाशिक 91.31%, लातूर 89.46%, नागपूर 90.52%, मुंबई 92.93%. 12वीचा शाखानिहाय निकाल पाहूयात. विज्ञान 97.35%, कला 80.52%, वाणिज्य 92.68%, व्यवसाय अभ्यासक्रम 83.03%, ITI 82.03%. यावर्षी एकाही विद्यार्थ्याला 100 गुण मिळालेले नाहीयेत, पण 1929 कॉलेजचा निकाल 100% लागलाय. याचा अर्थ त्या कॉलेजमधील सर्व विद्यार्थी पास झालेत. 4562 कॉलेजचा निकाल 90 ते 99.99% लागलाय, तर 38 कॉलेजचा निकाल 0% लागलाय. म्हणजे सगळेच विद्यार्थी फेल झाले. एकूण 154 विषयांपैकी 37 विषयांचा निकाल हा 100% आहे, असंही बोर्डानं सांगितलंय. सावंतवाडी विठ्ठल रखुमाई मंदिराची स्थापना 300 वर्षांपूर्वी झाली. याची स्थापना पाडगावकर महाराजांनी केली. याचं वैशिष्ट्य असं आहे की विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेहमी जाणारे पाडगावकर वार्धक्यामुळे जाऊ शकले नाही. त्यामुळे प्रत्यक्ष पांडुरंगानं त्यांना आपलं प्रतीक म्हणून एक मूर्ती दिली. ती आजही गर्भगृहात आहे. आणि या पुस्तकावर कोकणचे पंढरपूर असं नमूद करण्याचं कारण हेच आहे. त्यामुळे सावंतवाडी वासियांनी धावपळ करण्याची आवश्यकता नाही, कारण पांडुरंग सावंतवाडीतच आहे, असं प्रतिपादन कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर पुस्तकाचे प्रकाशक संजय वेंगुर्लेकर यांनी केलं. सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचे औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त ते बोलत होते. सावंतवाडी या वासीय लोकांनी हे लक्षात घ्यावं की आज आपण या ज्या स्थानावर बसलेला आहात, या स्थानाची स्थापना ही 300 वर्षांपूर्वी झाली. आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या घराण्याच्या आधी 10 ते 12 पिढ्या आधी त्या पाडगावकर महाराजांची खाली समाधी आहे. पाडगावकरांनी स्थापन केलेला हा विठ्ठल आहे. आणि वैशिष्ट्य असं आहे की विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला नेहमी जाणारे पाडगावकर वार्धक्यामुळे जेव्हा जाऊ शकले नाहीत आणि त्यांना अतीव दुःख झालं, त्यावेळी प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांना आपलं एक प्रतीक स्वरूप म्हणून एक मूर्ती दिलेली आहे. आणि ती आजही गर्भगृहामध्ये मागच्या बाजूला आहे. आम्ही कोकणचे पंढरपूर असं या पुस्तकावर नमूद केलेलं आहे. त्याचं कारण हेच आहे, हे कोकणचं पंढरपूर आहे. जसं वेंगुर्ल्यामध्ये
एक विठुराया आहे, ते विठुराया स्वतः एक महिना येऊन तिथल्या सेवकाची किंवा तिथल्या त्यांच्या साधकांची सेवा करीत होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की वेंगुर्ल्यातल्या माणसांनी पंढरपूरला जाण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग वेंगुर्ल्यात आहे. त्याप्रमाणे सावंतवाडी वासियांनी सुद्धा धावपळ करण्याची आवश्यकता नाही, पांडुरंग सावंतवाडीमध्ये आहे. आणि हे मी 1-2 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग आहे. मी गोव्यामध्ये कार्यक्रम केला होता, श्री स्वामी समर्थ समग्र दर्शन या. आणि हा कार्यक्रम आटोपून आम्ही परत मुंबईमध्ये निघणार आणि आनंदनाथ महाराजांचे पणतू सचिन वालावलकर यांना मी हे सहज सांगितलं की मी अशा अशा पद्धतीने तळ कोकणात आलेलो आहे, प्रचंड सामग्री बरोबर आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे ओरिजिनल फोटोग्राफ्स, त्यांच्या पादुकांचे फोटोग्राफ्स, त्यांच्या शिष्यांचे फोटोग्राफ असे साधारणतः 150 फोटोंचं ते साहित्य आहे. तर मी असाच गोव्यावरून परत मुंबईत जाईन. मग सचिनरावांचं म्हणणं पडलं की आपण ठाकूर साहेबांशी बोलू, आपण सावंतवाडीच्या या विठुरायाच्या मंदिरामध्ये हा दर्शन सोहळा करूया आणि केसरकर सर त्यावेळी इथे उपस्थित असतील आणि आपण त्यांनाही विनंती करू की त्यांनी येऊन याचं उद्घाटन करावं. आणि हा सोहळा करत असताना 2-3 दिवस माझा इथे राहण्याचा जो विषय झाला, त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की या बाजूला सगळी संत परंपरा दिसते, या बाजूला संत परंपरेतले पुरुष आहेत, इथे जगदंबा सगळ्या बसलेल्या आहेत, साध्वी आहेत. विठुरायांचं दर्शन घेत असताना आपण बारकाईने पाहतो तेव्हा असं लक्षात आलं की हे द्वारपाल आहेत, ह्याची रचना फार वेगळी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी लक्षात आली की प्रदक्षिणा मार्गामध्ये युगावतार तिथे दिलेले आहेत. सत्ययुगामधला भाग असेल, त्रेतायुगाशी संबंध असेल, द्वापार युगाचा संबंध असेल आणि कलियुगामधले जे उपास्य दैवत सर्वांचं जे आहे ते विठुराया, ते आईसाहेबांबरोबर रुक्मिणी समवेत गाभाऱ्यामध्ये बसलेले आहेत. मग हे स्वरूप काय आहे तर लगेच लक्षात आलं की इथे मंगलमूर्ती मोरया आहेत आणि दर्शन घेत फिरत असताना या इथे सूर्यनारायण आहेत, या बाजूला जगदंबा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अत्यंत दुर्मिळ अशा 3 देवता विद्यमान आहेत आणि भगवान शिव समोर बसलेले आहेत. चटकन लक्षात आलं माझ्या की हे विठ्ठल पंचायतन आहे, हे विष्णू पंचायतन आहे, वैशिष्ट्यपूर्ण आहे. लक्षात घ्या, विष्णू पंचायतन आहे, एक वेगळेपणा आहे. त्यानंतर युगावतार सर्व इथे आहेत आणि पुन्हा प्रदक्षिणा मार्गातून आपण फिरतो त्यावेळी दशावतारांचं दर्शन होतं. असं एकत्रितपणे कुठेही जनरली आपण पाहू शकत नाही किंवा असत नाही. इथे सगळी जी मंडळी बसलेली आहेत ती का बसलेली आहेत त्याचा विशिष्ट कार्यकारण भाव आहे. इथे ज्या सगळ्या जगदंबा बसलेल्या आहेत त्या का इथं बसलेल्या आहेत याचं एक वेगळं कारण भाव आहे. आणि आपण या मंदिराच्या बाहेरून जेव्हा प्रवेश करतो तेव्हा डाव्या बाजूला जर बघितलं तर ती तुलसी माता बसली आहे, त्याच्या बाजूला ब्रह्मदेव आहेत. भारतवर्षामध्ये पुष्कर वगैरे अशी नेमकी ठिकाणं असतील की जिथे आपल्याला ब्रह्मदेवांचं दर्शन होतं. ब्रह्मदेवाला दर्शनाची मान्यताच नाही, त्यामुळे ब्रह्मदेव आपण कुठून पाहणार, आपण अन्य बाकीची सर्व देवता पाहत असतो पण ब्रह्मदेवाचं कधी दर्शन होत नाही. पण सावंतवाडीमध्ये इथे ब्रह्मदेव सुद्धा आहे. म्हटलं हे फार वेगळं वैशिष्ट्य आहे, याच्यावर काही करता येईल. कारण असं आहे की महाराष्ट्रभरामध्ये इतकी मंदिरं आपण उभी पाहतो, परंतु एखाद्या मंदिरावर 100 पानाचं पुस्तक होईल का, तर ती गर्भगारातली ती देवता आणि एखाद्या वेळी ते पंचायतन असेल तर आणखी बाजूला बसलेल्या 4 देवता, याच्या पलीकडे सांगण्यासारखा वेगळेपणाने काही नसतं. आणि एखाद्या मंदिरावर किती लिहिणार, परंतु लक्षात घ्या या मंदिरावर लिहिताना मला 200 पानं कमी पडतील असा अंदाज येऊ लागला. आणि तो आवरता शेवटी असं ठरलं की एवढे मोठे ग्रंथ आज किती जण वाचतील आणि वाचतील की नाही, तर किमान त्याचा गोषवारा स्वरूपामध्ये 100 पानं तरी करावीत. आणि त्या पद्धतीने आम्ही आखणी केली. ठाकूर साहेबांचा मला मध्येच फोन आला की म्हणाले आपण आमच्या विठुरायावर काही करू शकतो का. म्हटलं हा संकल्प काय आहे, कसा आहे, कशा पद्धतीचा आहे, तुम्ही ही प्रेरणा कशी काय घेतली. तर ते म्हणाले मुळात ही संपूर्ण संकल्पना जी आहे ती इथे असलेले पूर्वी होऊन गेलेले एक सत्पुरुष भाऊ मसूरकर यांच्या माध्यमातून हा विषय सर्वत्र पुढे आला. त्यांनी केलेला हा सगळा जीर्णोद्धार आहे. त्यांनी केलेल्या बऱ्याच देवता, बऱ्याच मूर्ती ह्या त्यांनी इथे बसवलेल्या आहेत. आणि जे कार्य थोडंसं कुठे राहिलेलं होतं किंवा जशी ती ब्रह्मदेवांची मूर्ती असेल तर ती ह्या मंडळीने ते कार्य पुढे नेलेलं आहे. तुम्ही या मंदिराचं वैशिष्ट्य बघा, याचं जे शिखर आहे
त्याला कमलदल आहेत आणि त्या प्रत्येक कमलदलामधल्या प्रत्येक देवडीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. त्यात सप्तर्षी असतील, वेगवेगळ्या नवग्रह असतील. म्हणजे तुम्हाला जगतामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये सांगितल्या जाणाऱ्या सगळ्या देवता एका मंदिरामध्येच तुम्हाला दर्शनासाठी प्राप्त आहेत. आणि तुम्ही नमस्कार करत आहात पांडुरंगाला, परंतु तुम्हाला पांडुरंगाच्या बरोबर आणि अन्य सगळ्या देवता आपला कृपाहस्त वर ठेवून आहेत. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे, सावंतवाडीचं हे वैभव आहे. म्हटलं आपण याचा विचार करू, म्हटलं आपण ह्या ग्रंथ करू शकू किंवा काही. मग एकदा ते म्हणाले असं नको, आमचे लक्ष्मण ठाकूर ठाण्यातच राहतात आमच्या जवळ. ते म्हणाले आपण एकदा तळ कोकणात जाऊ, आपण एकदा मंदिरामध्ये या, पुन्हा एकदा आपण पाहणी करू. आणि त्यावेळी आम्ही एक फोटोग्राफर घेतला आणि दर्शनासाठी खाली याच्या मागे जे पुंडलिक बसलेले आहे आणि विठुरायाला त्यांनी सांगितलेलं आहे की थांबा, मी आईवडिलांच्या सेवेत आहे आणि ती वीट दिलेली आहे आणि पांडुरंग तिथे उभा आहे. हे तिष्ठत बसलेला जो पांडुरंग आहे तो तिथे पाहिल्यानंतर आम्ही तिथून सुरुवात केली आणि सगळे फोटोग्राफ्स घेतले. मी त्यांना अशी संकल्पना मांडली, अगदी ब्रीफ, छोटी छोटी थोडीशी माहिती, पण अतिशय डिटेल, म्हणजे नेमकी असेल अशा पद्धतीने तारखा वगैरे व्यवस्थित शोधून ग्रंथ वगैरे आपण त्याचं परिशीलन करू आणि त्या पद्धतीने प्रत्येक देवतेचं. आता असं आहे की इथे संत बहिणाबाई आहेत, संत सखू असतील, वेण्णाबाई आहेत, ही नावं आपण कुठेतरी ऐकलेली असते, पण याच्याविषयीच्या डिटेल्स तुमच्याकडे कुठे आहेत? त्यामुळे नमस्कार करणारा माणूस नमस्कार करतो आणि पुढे निघून जातो, किंवा एका बाजूला त्या जगदंबा असल्यामुळे त्याच्यावर कदाचित अनेक जणांचं लक्ष पण जात नसेल. पण नाही, तुम्ही आवर्जून इथे जेव्हा याल तेव्हा नेमकेपणाने दर्शन घ्या. आणि जर त्याची पंचायत झाली की हे काय आहे, जर समजू शकत नसेल तर ही याची योजना आहे. हे ग्रंथ किंवा हे पुस्तक तुमच्या जर हातात असेल तर तुम्ही नेमकेपणाने या सर्व देवतांना समजून घेऊ शकाल. आता प्रश्न असा आहे, आत्ताच ह्याचं प्रयोजन काय आहे लक्षात घ्या. दीक्षित ताई बसलेले आहेत, 2002ला त्यांनी या सगळ्या मूर्तींच्या विषयीच्या थोड्या डिटेल्स जमा करून ठेवलेल्या होत्या आणि ठाकूर सरांनी मला तो बंच दिला बघण्यासाठी. मी त्यांना म्हणालो की याच्यावर खूप संपादनाची गरज आहे, परंतु गाभा तरी आपल्याला समजला की काय करता येईल वगैरे. त्यानिमित्ताने आम्ही जेव्हा मंदिरात फेरी मारली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं, आज आपण हिंदू म्हणून स्वस्थतेने ठामपणे इथे बसलेलो आहोत ते ज्याच्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांची इथे स्थापना आहे. या बाजूला राणी लक्ष्मीबाई आहे. जगदंबेचं तेज काय असतं लक्षात घ्या. 1857ला स्वातंत्र्य समरामध्ये उतरलेली ही वीरांगना केवळ वयाच्या 23व्या वर्षी पुरुष वेशामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध लढली. 1857चं स्वातंत्र्य समर आम्हाला नीट सांगितलं जात नाही, परंतु खात्रीशीर सांगतो किमान 1,00,000 लोकांनी त्यावेळी बलिदान दिलेलं होतं. इतका प्रचंड मोठा संग्राम इथे झाला. त्याचं सुरुवातीचं जे पहिलं बलिदान आहे, म्हणजे मंगल पांडेपासून जी बलिदानाचीच पद्धत झालेली होती तो विषय तर वेगळाच आहे, किंवा कदाचित तुम्हाला आता विषय आलाय, अगदी मोजकेपणाने सांगतो, आपल्याला बऱ्याचदा माहीत नाही आहे. मंगल पांडेंचा मृत्यू हे 1857च्या स्वातंत्र्य समराची सुरुवात मानली जाते, परंतु तुम्ही सगळ्या मंडळीने अभिमान बाळगला पाहिजे की स्वातंत्र्य समराच्या आधी 22 वर्ष आधी ह्या देशासाठी पहिला स्वातंत्र्य योद्धा दिलेला आहे तो सावंतवाडीने दिलेला आहे. तिथे मडुऱ्याच्या पुढे बांद्याजवळ डेगवे म्हणून गाव आहे. एक ब्रिटिश कप्तान त्यावेळी येऊन वाटेल तशा पद्धतीने प्राणी मारत होता आणि ते उन्मत्त होते लोक. त्यावेळी तिथे काही देसाई मंडळी आहेत. त्यांनी ठरवलं की कुठेतरी आपण हे थांबवलं पाहिजे आणि ब्रिटिश हे पुढे फार उन्मत्त होतील, काय करावं. त्यावेळी त्या देसायांनी तो पहिला कॅप्टन उडवलेला आहे आणि त्यावेळी ब्रिटिशांनी घेरा मारून संपूर्ण त्या डेगव्यातली सगळी पुरुष मंडळी बाहेर काढून एक जात सर्वांना फाशी देणार म्हणून सांगितलं. त्यावेळी कोणी जे केलेलं आहे तो पुढे आहे म्हणून सांगितलं. तेव्हा एका नाईक नावाच्या गृहस्थाने हात वर केला आणि ते हसत हसत फासावर गेले काजराच्या झाडावर. साधारणतः 1835ची घटना आहे.
त्यामुळे सावंतवाडीचं वैभव फार वेगळेपणाचं आहे, हे तुम्हा सगळ्या मंडळींना माहीत असलं पाहिजे. या ग्रंथात त्याचा उल्लेखाचा विषय नाही आहे, पण राणी लक्ष्मीबाईंचा उल्लेख आला म्हणून सांगतो. अशी ही सगळी मंडळी जी बसलेली आहे ती वैशिष्ट्यपूर्ण आहेत. इथे सोयरबाना दंबिये बसलेले आहेत, हे बांद्याचे आहेत. हरिभजना वीण वेळ वाया घालवू नको रे, त्या रचना आपण नेहमी ऐकतो, म्हणत असतो किंवा, परंतु लक्षात घ्या की सोयरबानाथ इथे बसलेले आहेत, भाऊंनी त्याची मांडणी केलेली आहे. या सोयरबानाथांना सावंतवाडीच्या संस्थांच्या एका राजाने आव्हान दिलेलं होतं, अत्यंत अवमानित केलेलं होतं आणि कोडगे मारले होते. आणि देवता देवता म्हणता तो देव दिसेल का इथे. त्यावेळी जसं प्रल्हादाला नृसिंहाने दर्शन दिलं त्या पद्धतीने अत्यंत अस्वस्थ झाले सोयरबानाथ एका भिंतीकडे बघून म्हणाले की हे बघा, सर्वत्र भगवंत आहे, भगवंत दिसला पाहिजे याचा आग्रह धरू नका, त्यासाठी तुमची साधना लागते आणि त्या साधने पश्चात हे ठरतं की भगवंत ठरवणार की तुला दर्शन द्यायचं की नाही. त्यामुळे तुम्ही असा आग्रह धरू नका. ते म्हणाले नाही, कोडगे ओढणार, तू एवढं देवाचं नाव घेतो तर दाखव इथे देव. तेव्हा म्हणाले इथेच सुद्धा देव असू शकतो. आणि सोयरबानाथ असं म्हटल्यानंतर त्या भिंतीवर एक लखलखाट झाला आणि दर्शन झालं आणि त्या राजांनी माफी मागितली. परंतु सोयरबानाथांच्या तोंडून निघालं की माफीचा प्रश्नच येत नाही, ज्यासाठी. मग जेव्हा ठाकूर साहेबांचं बोलणं झालं त्यावेळी वेगवेगळे विषय मला समजत गेले. आणि भाऊ साधना करायचे, उपासना करायचे, ती नेमकी कशी असेल. तर एक 2-4 वर्षांपूर्वी मला एक फोन आला होता की त्या एका गृहस्थाने मला सांगितलं की इथे कुडाळ आणि सावंतवाडी याच्या दरम्यान साळगाव नावाचं ठिकाण आहे आणि तिथे डोंगर दऱ्यांमध्ये एका वैशिष्ट्यपूर्ण अशा ठिकाणी मी गेलो होतो, त्याला नागिणीचा दगड असं म्हणतात. आणि तिकडे काहीतरी दत्त पादुका किंवा स्वामी समर्थांच्या पादुका वगैरे काहीतरी आहे. तर तुम्ही याची नेमकी माहिती सांगू शकाल का. मी म्हणालो कधी गेलो तर मी पाहतो आणि त्याविषयीची माहिती कळवतो. 28 तारीखला मी आता परवा बसलो, 29ला इथे आलो. साळगावमध्ये ओळख असलेल्या एका व्यक्तीला मी फोन केला की अरे बाबा अशा अशा ठिकाणी काही एक नागिणीचा दगड म्हणून काही आहे का ठिकाण. ते म्हणाले हां, ते ओळखीचे गृहस्थ आहेत, मी तुम्हाला घेऊन जातो. ते गृहस्थ मला परवा आले इथे आणि ते घेऊन गेले तिथे. तर ते ठिकाण काय आहे तर साधारणतः एक 40-50 फूट उंचीचे खडक आहे आणि त्याच्या बाजूला दुसरा खडक, तिसरा खडक, त्या तिसऱ्या खडकावर आणि दुसऱ्या खडकावर मिळून एक मोठा खडक ठेवलेला आहे. आणि आत गुंफा कशी आतला भाग आहे, त्या कपारीमध्ये बसून साधना केली जात होती. कोण करत होते तर ते म्हणाले दत्तगिरी गोसावी खानोलकर हे स्वामी समर्थांचे शिष्य इथे बसत असत आणि इथून 1 किलोमीटरवर साळगावमध्ये त्यांनी बांधलेलं दत्त मंदिर आहे. म्हटलं ठीक आहे, हा तर विषय झाला. 1890ची समाधी आहे दत्तगिरींची, त्यामुळे हा पूर्वीचा विषय झाला. नंतर इथे कोण येऊन बसत तर ते म्हणाले सावंतवाडीमध्ये भाऊ मसूरकर म्हणून होते, ते म्हणाले या गुंफेमध्ये येऊन बसत असं. इथे 300 मीटरवर त्यांची कॅरी होती, काहीतरी त्यांचा व्यवसाय होता. तिकडे ते यायचे आणि ते इथे येऊन बसायचे. आणि आमची ही शेतीची जागा आजूबाजूची असल्यामुळे एक दिवशी मी आलो, ते राऊळ नावाचे गृहस्थ होते, ते मला सांगतायत की अरे भाऊ मसूरकर इकडे काय करतात. म्हणून मी तिथे समोर गेलो आणि नमस्कार केला त्यांना. त्यांनी मला नाही ओळखलं होतं कारण ही साधारणतः 30 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल, पण मी त्यांना ओळखलं होतं. मग त्यांनी विचारलं अरे तू कोण. तर मी बबन राऊळ म्हणाले. दिगंबरचा मुलगा का, असं त्यांची चर्चा झाली. तर तुम्ही इथे येऊन का बसता. तर भाऊनी त्यांना उत्तर दिलं की मला दृष्टांत झाला की इथे जाऊन तू नामसाधना कर आणि त्याचा तुला परिपूर्णतेने उपयोग होईल. अशा पद्धतीने उपासना करून कित्येक करोड जप भाऊंचा झालेला होता आणि त्यातून त्यांनी संख्याशास्त्र प्रवीण झालेले होते. लोकांना साधना नेमकी कशी द्यावी हे त्यांचं वैशिष्ट्य ते जपत होते. आणि त्यांना भगवान विष्णूंनी एक दृष्टांत दिला आणि ही जी रचना आहे वैशिष्ट्यपूर्ण ती कशी करावी हे त्यांना भगवान विष्णूंनी सांगितलं. आणि हे त्यांनी कुणालाही सांगू नका असं सांगितलं होतं. परंतु ही माहिती त्यांनी अविनाश सुभेदार IAS ऑफिसर त्यांना दिलेली होती. आणि परवाच्या आम्ही हा ग्रंथ किंवा अंक किंवा हे जे पुस्तक आहे याच्या लिखाणाच्या वेळी जेव्हा त्यांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही काहीतरी वेगळी माहिती द्या, तेव्हा त्यांनी हा आम्हाला संदर्भ दिलेला आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा विनंती आहे, 200 रुपये देऊन तो ग्रंथ ठेवावा, त्याचं मूल्य ठेवावं असं सुरुवातीची योजना होती. परंतु नंतर असा विषय झाला की सर्वांना घेणं शक्य होणार नाही म्हणून त्याची 150 रुपये किंमत ठेवली आणि आज तो ग्रंथ इथे 100 रुपयाला उपलब्ध आहे.
सावंतवाडी जाणून घ्यायची असेल किंवा पांडुरंगाचं हे मंदिर जाणून घ्यायचं असेल तर हा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरात ठेवला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर 300 वर्षांपूर्वीच असताना सुद्धा आज ज्या सुस्थितीत आहे त्याला कारण म्हणजे भाऊ मसूरकर, त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार. हे देवस्थान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीच्या अधिपत्याखाली आहे. या मंदिराचा कारभार चालवण्यासाठी मोठा आर्थिक प्रश्न आमच्या समोर असतो, मात्र पांडुरंगाची कृपा आहे, सर्व काही आपोआप घडतं, असं प्रतिपादन सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष तथा विठ्ठल रखुमाई मंदिर समिती अध्यक्ष दिलीप नार्वेकर यांनी बोलताना केलं. सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त ते बोलत होते. मित्रो, भाऊ मसूरबद्दल मी काही चार शब्द बोलावे असं मला वाटत नाही. त्यांचा सर्वांचाच परिचय आहे. आम्ही सुद्धा अनेक वर्ष त्यांच्या सान्निध्यात होतो. कारण त्यांचा मुलगा नाना मसूरकर हे आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये व राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना भाऊ मसूरकरच्या घरी जाणं येणं आमचं होतं. भाऊ मसूरकरसुद्धा आमच्या घरी येत जात होतो. पण त्यांचं आध्यात्मिकाचं जे ज्ञान होतं ते आमच्यासमोर बोलत असताना किंवा देत असताना आम्ही तेवढे बुद्धिमान नसल्यामुळे का त्यांचं अवलोकन आम्हाला होत नसल्यामुळे आम्ही आहोत तसेच राहिलो. फक्त आम्ही ट्रस्टी म्हणून या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी खरोखरच हे देऊळ पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना असेल, आता सांगण्यात आलेलं आहे 300 वर्ष होत आलेलं आहे. आणि भाऊंची तर शताब्दी 100 वर्ष होत आहे. आता 300 वर्षाचे टेम्पल असताना सुद्धा हे तुम्हाला टेम्पल ज्या परिस्थितीमध्ये दिसत आहे त्याचं मुख्य जर कारण जर कोण असेल तर आम्ही जे ऑब्झर्व केलेलं जे आहे ते भाऊ मसूरकर आणि त्यांची फॅमिली आणि त्यांचा मित्रपरिवार हे सर्व करत असतो. ॲक्च्युली बऱ्याच लोकांना याची कल्पना नाही आहे की हे टेम्पल जे आहे, हे देवस्थान जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीच्या अधिपत्याखाली येतं. या देवस्थानचा आमचा कोणत्या प्रकारचा संबंध येत नाही, तुमचाही कोणत्या प्रकारचा संबंध येत नाही. ज्यावेळी बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये 1956 सालामध्ये अमेंडमेंट जी आली त्यानंतर महाराष्ट्रातील किंवा पश्चिम महाराष्ट्रातील देवस्थानं जी होती ती त्यांनी आपल्या कब्जात घेतलेली आहे. पण कब्जात घेऊन सुद्धा त्यांची देखरेख असून सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडून आम्हाला 5 रुपये 10 रुपये सुद्धा कोणत्या प्रकारे मिळत नाही आहे. त्यामुळे मला खरोखरच माननीय सोबण साहेब की आपण तर खगोल तज्ज्ञ आहात, तुमचं भाषण ऐकण्यासाठी आपण आलेले आहात. परंतु तुम्ही गाभारात तुम्ही मला जे एक वाक्य बोलून दाखवलात त्यामुळे मी चक्रित झालो. काय ते आपण बोलून गेलात की विठ्ठल मंदिर चालवणं हे फार कठीण असतं. परंतु साईबाबाचं मंदिर असेल, गजानन महाराजचं मंदिर असेल, इतर जी मंदिरे जी असतात, कळलं की नाही, ही चालवण्यामध्ये लाखो रुपये कोटी रुपये येतात. पण हे अशा प्रकारचं मंदिर जे असतं का विठ्ठल मंदिर जे चालवणं हे फार कठीण असतं. आणि मला खरोखर पटायला लागलं. कारण आमच्याजवळ आम्ही या विठ्ठल मंदिरसाठी ट्रस्टी नात्याने जे पैसे खर्च करत असतो, तुम्हाला कल्पना असणार, हे आपले बोंद्रे साहेब बसलेले आहेत, बसलेले जे आहेत, हे बांदेकर बसलेले आहेत, हे आम्ही फक्त आषाढी एकादशी किंवा सप्ताह जो असतो त्या सप्ताहामध्ये आम्हाला वर्गणीच्या स्वरूपात फक्त किती रुपये मिळतात, 5-10 रुपये मिळतात. आणि बाजारात आम्ही फिरतो आणि त्यातून 1 लाख रुपये मिळतात. ही सर्व आमची 2 लाखाची पुजरी आमच्या पाशी असते. आणि वर्षभरात आम्ही पैसे खर्च करतो. आमच्यासमोर प्रश्न पडतो लाईटचं बिल कसं द्यायचं, हे कार्यक्रम कसे करतात. परंतु परमेश्वराची कृपा आहे, पांडुरंगाची कृपा आहे, ठाकूर साहेब कोणतरी मनुष्य येतो आम्हाला कळत नाही. आणि हे सर्व काही ऑटोमॅटिक होत असतं. परमेश्वराची कृपा आहे. आणि ठाकूर साहेबांना विचारतोय कसं काय करतोय तू, कसं पैसे खर्च करतोय, हे पैसे येतात तरी कुठून, हे कार्यक्रम होत आहेत कुठून. पांडुरंगाची कृपा, पांडुरंगाची कृपा. ठाकूरच्या तोंडातून शब्द येतात. ठाकूर साहेब राहतात कुठे, सावंतवाडीतले जरी असले तर मुंबईला असतं, पण त्यांचं लक्ष मात्र या ठिकाणी असतं. आमचं बजेट जर पाहिलं नॉट पण 2.5 लाख रुपये, याच्यात आम्ही पगार सर्वांनी येतो. काय करतो या ठिकाणी, केअरटेकर कोणतरी पाहिजे की नाही, त्याचा पगार किती येतो तुम्हाला आश्चर्य वाटेल. साहेब तुम्हाला आश्चर्य वाटते, त्याचा पगार फक्त 1500 रुपये, त्याच्यावरती आम्ही देऊ शकत नाही आहे. भटजीचा पगार आम्ही भगजा दक्षिणा म्हणून आम्ही देतो, त्यांना 1,500 रुपये आम्ही देतो आहे. अशा परिस्थितीत आम्ही हे एक ट्रस्टी आम्ही सर्वजण हे देऊळ आम्ही चालवतो आहे. पण मला आश्चर्य वाटतं आहे आणि मुद्दाम मी सांगतो आहे खरोखर की नाही, ठाकूर तुम्ही तर भाऊंचे नाही म्हणतात तर शिष्य म्हणा किंवा
विद्यार्थी म्हणा, कळलं की नाही, यांच्या तोंडात नेहमी भाऊ मसूरकर जे काय दिले ते मसूरकर परमपूज्य भाऊंच्या फॅमिलीतून आम्हाला मिळालेलं आहे, आम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. तुम्ही खरोखर तुम्हाला आम्ही नमस्कार केला पाहिजे, खरोखर तुम्ही. आणि यांच्या मुखातून नेहमी एक 15 दररोज फोन असतो, मला विठ्ठल मंदिर साहेब हे केलं पाहिजे, ते केलं आहे. आणि मला वाटतं 1 महिन्यापूर्वी तुम्ही याचं स्ट्रक्चरल ऑडिटही करून घेतलेलं आहे, बरोबर ना, स्ट्रक्चरल ऑडिटही करून घेतलेलं आहे. हे सर्व दिसतं आहे ते की खरोखरच पाठवणुकाची कृपा आहे, ऑटोमॅटिक होत राहणार आहे, बघू. पण तुमचा शब्द मला पटतो आहे आणि ह्याचा विचार मी करतो आहे, कळला की नाही. हे विठ्ठल मंदिर चालवणं फार कठीण आहे, कठीण जरी असलं तरी ती सोपं आहे, ती आपली परमेश्वराची कृपा आहे. थँक्यू व्हेरी मच. शक्तीपीठ महामार्गाच्या समस्यांबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित केली आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यात येतील, विरोधाला विरोध करणाऱ्यांना, विकासात आडवं येणाऱ्यांना फटके देऊ, असा इशारा खासदार नारायण राणेंनी दिलाय. माझा पाठिंबा आहे. म्हणजे काय कमाल हे करावं लागतं ना, सिस्टम आहे कसं काढायचं ते त्याने काढणं, योग्य वेळी करणं. लढाई लोकांचं असं आहे की आम्ही जंगल राखलं एवढी वर्ष, 3 पिढ्या, आणि जंगल राखलं. एक जंगलचा आंबोली जाऊ राखताना एक माणूस दाखव रे, कोण राखता काय? ते आपोआप राखलं जातं. त्याच्यात म्हणजे डुक्करी येतात, वाघी येतात, ते राखतात. काही प्रश्न विचार नको. कशाला बोलतो? अरे मी मिटिंगच ठेवली कलेक्टरकडे, मी आता काय पाठिंबा आहे काय? हे तुमचं नडतं आणि इथं गंतीत नाही. हुतात्मा झालेल्यांची प्रश्न विचारायचे नाही, कळलं ना, त्यांना श्रद्धांजली आणि विचारलं तर फटके टाकायचे ऑन रेकॉर्ड. नाही ते काय उगाच व्यत्यय, विकासात व्यत्यय काय? पत्रकार विकास करत नाही कोण. आता मी एका संस्थेत गेलो, काय चांगलं काम चाललंय देवदारांचं, त्याचं कोणी एक लेख लिहित नाही, कौतुक करत नाही. एवढे उपक्रम शेतकऱ्यांचे राबवतात. दहशतवाद असाच संपवावा लागतो. 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजांना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं. काहीच बदललं नाही या आशयाचा बॅनर काही दिवसांपूर्वी नगर परिषदेकडून हटवण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा तो बॅनर त्या ठिकाणी झळकलाय. तसेच नगर परिषदेच्या समोर देखील या आशयाचा बॅनर हिंदुत्ववादी संघटनांकडून लावण्यात आला. या बॅनरमध्ये नागरिकांना धर्म आणि नाव विचारूनच खरेदी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. दहशतवाद असाच संपवावा लागतो. 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजेंना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं. काहीच बदललेलं नाही म्हणून तुम्ही किमान धर्म नाव विचारूनच खरेदी करा. 100% हिंदूंकडूनच खरेदी करा असं आवाहन या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जागरण मंच, सकल हिंदू समाज, सिंधुदुर्ग यांचा यावर उल्लेख आहे. सावंतवाडी शहरात यापूर्वीही अशा प्रकारचे बॅनर लागले होते. ते नगर परिषदेनं परवानगी नसल्यानं हटवले होते. तसेच अनधिकृत बॅनरवर कारवाई केली होती. त्यानंतर आता नगर परिषदेच्या समोरच हा बॅनर झळकलेला दिसतोय. आडाई MIDCत 500 प्रकल्प आणण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. 1 लाख रोजगार निर्माण करायचे आहेत असा विश्वास खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलाय. आडारीच्या इंडस्ट्रीमध्ये प्रकल्प आणणार, इंडस्ट्री आणणार, रोजगार निर्माण, हे बोलू खरं आहे. आडारी आणि दोडा मार्गात जिथे जवळ डॅमची जागा आहे तिथे आणण्याच्या दृष्टीने माझी जिंदाल आणि अदानी दोन्ही ग्रुपची मीटिंग आहे. मीटिंग झाल्यानंतर त्यातलं कोण लावणार आहे इथे इंडस्ट्री, मला 500 तरी कारखाने आणणारा उद्योजक पाहिजे. जमीन माझ्याकडे उपलब्ध आहे, ती रोजगारासाठी ठेवली आहे. मला 1 लाख रोजगार निर्माण करायचे आहे जिल्ह्यात, अशी प्रोव्हिजन मी जमिनीची केलेली आहे. माझी बोलणी झाली का मी जाहीर करीन, पण मी आश्वासन दिलं नाही म्हणत नाही. मी प्रयत्न आहेत, रोजगारासाठी प्रयत्न आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडण्यात आला. यावर नगराध्यक्षांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्या. नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार माननीय उपविभागीय अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास प्रस्ताव मांडणे, त्यावर चर्चा करून मतदान घेणे याकरता ही सभा बोलवण्यात आली आहे. खरं तर आजच्या सभेत अविश्वास प्रस्ताव मांडण्यातच आला नाही. त्यामुळे खरं तर हा प्रस्तावच बेकायदेशीर असून त्याविरुद्ध मी
HCBMO 10-25-08-42-025 या केस नंबरने न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. कारण मी माननीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची लढाऊ शिवसैनिक आहे. माझ्या काही सहकाऱ्यांनी जसा भ्याडपणा केला तसा मी करणार नाही आणि म्हणूनच ठामपणे या ठिकाणी मी माझी बाजू मांडणार आहे. मुळात यात 14 नगरसेवकांनी दाखल केलेला एक अविश्वास प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. त्यावेळी आपण जी कारणे दिली होती ती अत्यंत तकलादू आणि निखालस खोडसाळपणाची होती. म्हणूनच शासनाकडून माझ्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली मुदतीत झाली नाही, कारण एकही तक्रार त्यावेळी तुम्हाला सिद्ध करता आली नाही. आणि म्हणूनच केवळ माझ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याला अध्यादेश काढावा लागला आणि त्यामुळे आजची संधी तुम्हाला मिळाली. परंतु एकाच कारणासाठी 2 वेगवेगळ्या तरतुदींचा आधार घेता येतो का? आणि पहिलं प्रकरण प्रलंबित असताना 6 महिन्याच्या आत दुसरा अविश्वास आणता येतो का? असा सवाल मी आजच्या सभेच्या अध्यक्षांना विचारत आहे. दुसरी गोष्ट हीच, सभा 2 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता होणार होती. अचानक 1 मे या सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी ही सभा रद्द करण्याचे आदेश देऊन ती आज म्हणजेच दिनांक 5 मे 2025 रोजी घेण्याचे कारण काय? मला मिळालेल्या माहितीनुसार 2 मे रोजी 14 पैकी 9 नगरसेवक सभेला उपस्थित राहू शकत नव्हते आणि त्यामुळे अविश्वास प्रस्ताव फेटाळला गेला असता. याची खात्री पटल्यामुळे 2 मेची सभा रद्द करून आज सभा घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले. कारण 2 मेची सभा रद्द का करण्यात आली याची कोणतीही कारणे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली नाहीत. जिल्हाधिकारी किंवा प्रशासन संविधानाने चाललंय की कोणाच्या दबावाखाली चाललंय याची उत्तरे प्रशासनाला, मला आणि जनतेला निश्चितपणे मी द्यायला लावीन. कारण तेवढा लढाऊपणा एक शिवसैनिक म्हणून माझ्याकडे आहे. या ठिकाणाहून मी जनतेला आश्वस्त करते की मी अन्याय सहन करणार नाही. अनेकांना वाटत होतं की मी राजीनामा देईन, पण मी दापोलीतील अनेक लोकांना व्यक्तिशः भेटले, अनेकांशी फोनद्वारे संपर्क केला आणि त्यांना विचारलं मी काय करू. सर्वांनी एकच सांगितलं, काहीही झालं तरी राजीनामा द्यायचा नाही, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. जनतेची मागणी म्हणून मी आज अत्यंत आत्मविश्वासाने, पूर्ण समाधानाने आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज मी काय निकाल येईल याची पर्वा न करता या प्रस्तावाला सामोरी जात आहे. शेवटी आज सभागृह जो निर्णय घेईल तो सर्वांना समजेलच, परंतु माझ्या 3 वर्षाच्या कारकिर्दीत आज आपण सर्व नगरसेवकांनी, माझ्या सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि सर्व दापोलीतील जनतेने मला जे सहकार्य केले, प्रेम दिले, आपुलकी दाखवली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. पुन्हा एकदा ठामपणे सांगते की मी सत्ता, संपत्ती यापेक्षा बाळासाहेबांवर असलेली श्रद्धा व पक्षावर असलेली निष्ठा यांच्याशी कोणतीही तडजोड करणार नाही. दापोलीकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. आजचा अविश्वास जो सभेत मांडण्यातच आला नाही त्याला मी ठामपणे विरोध करते. 12वीच्या निकालात कोकण पहिला आलाय. कोकण विभागाचा निकाल 96.74% लागलाय. यात सिंधुदुर्ग टॉप ठरलाय. हा निकाल समोर आलाय. कोकण विभागात सर्वाधिक 98.74% निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लागलाय, तर रत्नागिरी जिल्ह्याचा 95.67% निकाल लागलाय. 12वीत उत्तीर्ण झालेल्या मुलांचं प्रमाण 95.50% आहे, तर उत्तीर्ण झालेल्या मुलींचं प्रमाण 98.03% आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे 2.53% अधिक आहे. दुसरीकडे गेल्या वर्षी 2024ला कोकण विभागाचा एकूण निकाल 97.51% होता, तो यावर्षी 96.74% लागलाय. म्हणजेच यावर्षी राज्याप्रमाणे कोकणच्या निकालात 0.77% घट झाली आहे. शाखानिहाय सिंधुदुर्गचा निकाल पाहूयात. सायन्स 99.52%, आर्ट्स 96.13%, कॉमर्स 99.55%, व्यावसायिक 98.15%, टेक्निकल सायन्स 90.90%. शाखानिहाय रत्नागिरीचा निकाल सायन्स 97.40%, आर्ट्स 90.33%, कॉमर्स 97.29%, व्यावसायिक 95.66%, टेक्निकल सायन्स 92.50%. याबाबत अधिक माहिती दिली आहे कोकण विभागीय मंडळाचे सचिव सुभाष चौगुले यांनी. प्रवेशामध्ये प्रविष्ट झालेले होते किंवा हजर होते असं आपण म्हणूया, आणि या 15,297
16,735 विद्यार्थी हे उत्तीर्ण ठरलेले आहेत आणि याचं शेकडा प्रमाण आहे उत्तीर्णचं ते 95.67% इतका आहे. जर आपण विभागातला दुसरा जिल्हा विचारात घेतला सिंधुदुर्ग, तर सिंधुदुर्ग मधून नोंदणी झालेल्या 12वीच्या विद्यार्थ्यांची संख्या होती 8,286. त्याच्यापैकी परीक्षेसाठी 1000 विद्यार्थी होते 8,266 आणि याच्यापैकी 8,162 विद्यार्थी हे उत्तीर्ण ठरलेले आहेत, पास झालेले आहेत आणि याचं शेकडा प्रमाण पाहिलं तर ते सर्वात जास्त आहे 98.74%. आपल्या विभागाच्या दोन्ही जिल्ह्यांचा एकत्रित विचार केला तर विभागामध्ये 1000 विद्यार्थ्यांची संख्या किंवा 12वीला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 23,563. त्याच्यापैकी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आहे 22,797 आणि उत्तीर्णतेचे शेकडा प्रमाण आहे 96.74%. म्हणजे 96.74% हा या विभागाचा निकाल आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये अव्वल आहे. दुसऱ्या कुठल्याही विभागीय मंडळाचा निकाल हा इतका नाही आहे. इतक्या वर्षात काही केलं नाही त्यांचं विचारू नका. ज्यांनी आपले संसार कासारडे मायनिंगवर चालवले ते आज तक्रार करतायत. त्यांना कोणी किती पैसे दिलेत ते मी जाहीर करेन. व्यवसाय नसताना उत्पन्न आलं कुठून? एकानं आमदार असताना कोल्हापूर येथील ठेकेदारासह कामं घेतलीत. ही कामं निकृष्ट झालीत. त्यांना सोडणार नाही, केसेस दाखल करणार असा इशारा खासदार नारायण राणेंनी दिलाय. माझा एवढा अनुभव आहे. सांगड घाल खरं की ना, तिथे राहणारे लोक आहेत. इको सेन्सिटिव्हचं काय करायचं तेही मी पर्यावरण मिनिस्टर केंद्रात मी बोलेन. मी तिकडे आहे, यादव साहेबांशी बोलेन आणि काहीच झालं नाही तर त्या भागात कसा विकास करायचा मी तिथे मीटिंग घेईन आणि त्या निर्णय घेऊ. कोण तिथला लीडर आहे का या 25 गावातला? नाही तर पुढच्या या मे महिन्या अखेरला मीटिंग ठेवा. हा, मी येतो तिकडे. हा मॅडम, जाऊया. एक सांगतो, एवढ्या वर्षात काय केलं रे या सगळ्या पक्षाचे लीडर आहेत ना, आता काय केलं सांगा? काय न करणारे प्रश्न विचारा आणि तुम्ही प्राधान्य देत आहो. किती कणकवली, खाणी, मायनिंग त्यांनी आयुष्य त्यांच्याकडून पैसे घेऊन संसार चालवले, तेच आता बोलतायत. हा, तर तक्रार करतात बेकायदेशीर मायनिंग आहे. चालवले कोणी एवढ्या वर्ष? आणि आमच्या सगळ्या पत्रकारांना त्यांची नावं किती पैसे कोणी दिले माहिती आहे. ते छापा ना, नाही तर मी एक दिवशी सांगणार ती 5 नावं घेत नाही म्हणून. त्या 5 जणांची मी पुरं डिटेल देणार. रिटर्न इन्कम टॅक्सची मी रिटर्न आणणार. हे उत्पन्न आलं कुठून? काय धंदा यांचा? त्यातला 5 धंदा काय? एक तो आमदार होतो, त्याचं आपल्या कोल्हापूरवाला कॉन्ट्रॅक्टरवर कामं घेतली. आता सगळे दगडवर येतील पावसाळा वगैरे निकृष्ट दर्जाची कामं. केसेस घ्यायला लावणार, मी सोडणार नाही. AI प्रणालीचा वापर करणारा सिंधुदुर्ग पहिला जिल्हा ठरलाय. यासाठी पालकमंत्र्यांनी पुढचं पाऊल टाकलंय. जिल्ह्याचे नितेश राणे पालकमंत्री, मी खासदार, निलेश राणे आमदार, दीपक केसरकर मार्गदर्शक आहे. त्यामुळे जिल्ह्याचा विकास निश्चित होईल. दरडोई उत्पन्न 260 एवढं आहे. येत्या 1.5 वर्षात ते 350 एवढं करण्याचा आमचा मानस आहे, असं मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलंय. वाटचाल चांगली. आता नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी खासदार आहे, निलेश आमदार आहे, केसरकर मार्गदर्शक आमचे आहेत. चांगलाच विकास होईल. बघा, हे बघा, आज 260 पर कॅपिटल इन्कम आहे दरडोई उत्पन्न. 350 वर्षभरात, वर्ष ते 1.5 वर्षात 350 पर कॅपिटल इन्कम करायचा मानस आहे. वाटचाल चांगली. आता नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी खासदार आहे, निलेश आमदार आहे, केसरकर मार्गदर्शक आमचे आहेत. चांगलाच विकास होईल. बघा, हे बघा, आज 260 पर कॅपिटल इन्कम आहे दरडोई उत्पन्न. 350 वर्षभरात, वर्ष ते 1.5 वर्षात 350 पर कॅपिटल इन्कम करायचा मानस आहे. खासदार नारायण राणे सावंतवाडीत आलेले असताना भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. भाजपकडून संपर्क कार्यालयात तर शिवसेनेकडून संजू परब यांच्या कार्यालयात स्वागत करण्यात आलं.
सावंतवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा लेखिका सुनीता दीक्षित यांनी ठाकूर कुटुंबियांचा सन्मान केला. जीवन सुवर्ण संधी म्हणा त्यजुनी आळसपणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा अमोल जीवन सुवर्ण संधी त्यजुनी आळसपणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भाऊंच्या स्मरणार्थ मी एकच कडवा आज आपल्या सगळ्यांसमोर म्हणलेलं आहे. वेळेचं बंधन आहे. सगळ्या सावंतवाडीकरांचे मी अनंत आभार मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी सावंतवाडीतील पांडुरंगाच्या प्रेमापोटी आज मला इथे मानाने सन्मानाने बोलवण्यात आलं आहे. आणि मी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्या प्रकाशनासाठी खूप कष्ट घेणारे स्वामी भाऊ मसूरकरांचे आवडते भक्त ठाकूर साहेब यांना मी बोलवते आणि माझ्याच तर्फे मी त्यांना श्रीफळ आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करते. अलीकडच्या काळात वाचन संस्कृती जवळपास संपत चालली आहे. श्रमाशिवाय पैसा, ज्ञानाशिवाय पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा अशा या बदलत्या युगामध्ये विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन ही मूल्यच हरवली असताना अशा प्रकारे उपक्रम राबवले जात आहेत हे वाखाणण्याजोगं असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी केलं. सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. जिवंत माणसं तर आहेत, पण साक्षात पांडुरंगाची केली साक्ष तुमच्या या प्रकाशन सोहळ्याला असल्यामुळे हे पुस्तक श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी हा जो काही त्यांनी प्रवास यामध्ये लिहिला आहे हा एक छोट्या प्रकारचं एन्सायक्लोपीडियाच आहे. आणि अलीकडच्या काळात वाचन संस्कृती जवळजवळ संपत आलेली आहे. श्रमाशिवायच पैसा, ज्ञानाशिवायच पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा अशा ह्या बदलत्या युगामध्ये विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन ही मूल्यच हरवली असताना काही माणसांच्या जीवावरती अशा प्रकारचे उपक्रम राबवत असतात. माझ्याबरोबर आमचे मित्र ठाकूर मॉरिशसला आले होते. खरं म्हणजे प्रशासनामध्ये हा वावरणारं व्यक्तिमत्व, सतत राजकीय मंडळींबरोबर त्यांना ब्रीफ करणं, त्यांना त्यांच्या मार्गाने घेऊन जाण्यासाठी काम करत असणारा हा व्यक्तिमत्व तिथे मॉरिशसमध्ये असताना त्यांनी ह्या देवळाबद्दलची संकल्पना माझ्यासमोर मांडली होती. आणि मला सर मी काही लेखक नाही, साहित्यिक नाही, पण तुम्हा 99 लोकांबरोबर मी आज साहित्यिक म्हणून मॉरिशसला आलेलो आहे. माझी संकल्पना आहे की काहीतरी मला लिहायचं आहे आणि लिहायचं आहे ते म्हणजे अध्यात्मावर लिहायचं आहे. फार अवघड काम असतं. अलीकडे जसं आता आदरणीय अध्यक्षजी म्हणाले की कोणत्याही देवळामध्ये मागणाऱ्यांची संख्या खूप असते. येणारा हा देवाकडे मागतच असतो, मला पद दे, मला मान दे, माझा सन्मान कर, मुलीचं लग्न कर, त्याला ग्रॅज्युएट कर, त्याचा सतत आपल्या त्या देवाकडे मागत असतो. पण ह्या देवाकडे मागत असते वेळी ज्या देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे, जी काय कर्म भगवद्गीतेतल्या सगळेच काही आपल्याला गोष्टी जमणार नाही, पण भक्तियोग तरी आपल्याला व्यवस्थित जमला किंवा कर्मयोग जरी व्यवस्थित जमला तरी मला वाटतं माणूस म्हणून आपण चांगलं घडू शकतो. एक छोटंसं भक्तियोगावरून मला एक गोष्ट आठवते.
प्राध्यापक असल्यामुळे मला भान आहे. एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याचं त्याच्या बैलावरती अफाट प्रेम असतो. त्या बैलावरती अगदी त्याने मुलासारखं प्रेम केलेलं होतं. दुष्काळ पडतो, घरात देखील अन्न नाही, तर या बैलाला करायचं काय? आणि म्हणून त्याची बायको म्हणते की आता बाबा आपल्याला शक्य नाही, इतका दुष्काळ पडलाय, ह्या बैलाला काही जमणार नाही आपल्याला जगवणं, आपलं जगणं अवघड झालंय, तर हा बैल विकून टाक. रात्रभर हा झोपला नाही की ज्या बैलाला मी अगदी माझ्या मुलाप्रमाणे वाढवलं, पण आज दुष्काळामुळे माझ्यावरती ही परिस्थिती आली आहे की मला माझा बैल विकावा लागतोय. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी तो बैल घेऊन बैल बाजारामध्ये गेला आणि मग बैलाची किंमत लागायला लागली. कोण म्हणतो 10,000, कोण म्हणतो 15,000, कोण म्हणतो 20,000, कोण म्हणतो 25,000. तो बैल घेणारा ज्या विक्रेता समोर, म्हणजे घेणारा गिऱ्हाईक जे समोर येत होता, ते हा एकच प्रश्न त्याला विचारायचा, तू तंबाखू खातोस का रे? तो नाही म्हणायचा. नाही म्हटलं की मला नाही बैल विकायचा. असे दिवसभर अनेक गिऱ्हाईक येऊन जातात. अगदी बैलाची किंमत 50,000पर्यंत जाऊन पोहोचते. जवळजवळ फायनल करायची वेळ येते आणि मग हा विचारायचा शेतकरी, अरे तू तंबाखू खातोस काय? नाही म्हणायचं, मला बैल नाही विकायचा आहे. काय कळच ना अजिबात. संध्याकाळ होऊन गेली आणि संध्याकाळी मग तो त्या घरी बैलाला घेऊन रस्त्याने गेला आणि रस्त्याने जात असताना छानपैकी हा बैल दिसतोय, सुंदर बैल दिसतोय, शेतीसाठी उत्तम आहे म्हणून कुठल्या तरी चौकामध्ये एक शेतकरी आला आणि मला काहो इतका सुंदर तुमचा बैल बैल बाजारात विकला का नाही गेला? तेव्हा तो म्हणाला की नाही, मला हवा तसा गिऱ्हाईक मिळालं. कितीला बैल विकणार तू? तुला कितीला हवा आहे? तो मला मी 20,000 रुपये देईन. बघा 50,000च्या बैलाची किंमत, हा मात्र 20,000ला विकायला तयार झाला. तेव्हा पुन्हा त्याने तो प्रश्न विचारला, तू तंबाखू खातोस काय? तो मला हो मी तंबाखू खातो, घेऊन जा हा माझा बैल. बघा 50,000चा बैल, तो माणूस तंबाखू खातोय म्हणून त्या माणसाला त्यांनी 20,000 रुपयाला घेऊन विकून टाकला. आणि मग तो रडत रडत, डोळे सगळे पाणावलेले होते, घरी आला. बायकोला सांगितलं घडलेली घटना. बायको म्हणाले, तुम्हाला काय अक्कल आहे का हो? 50,000 रुपयाचा बैल तुम्ही 20,000 रुपयाला विकून आलात. काय करू, माझं प्रेम होतं ना त्या बैलावर. मग असं तुम्ही का केलं? त्या माणसाला तुम्ही का 20,000ला विकलं? त्याला तो म्हणाला, अगं तो तंबाखू खात होता ना म्हणून मी त्याला बैल विकलं. म्हणजे काय? म्हणजे ज्यांना 50,000चा देखील गिऱ्हाईक माझ्याकडे आला, मला मी 50,000 रुपयाला विकत घ्यायला तयार आहे. मी त्याला विचारलं तंबाखू खातोस का? तो म्हणाला मी नाही खात. अहो तंबाखू खाण्यावरती आणि न खाण्यावरती काय अवलंबून आहे सगळं? अगं तुला कसं कळणार? ज्या बैलाला मी अगदी लहानपणापासून एवढा मोठा केला, आज त्याला माझ्या या परिस्थितीमुळे विकायची वेळ आली आहे. विकत घेणारा तो शेतकरी कसा माझ्या बैलाला वागवेल मला माहीत नाही. उद्या तो शेताला ज्या झुंपेल तेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या बैलाकडनं कष्ट करून घेईल. पण ज्यावेळी त्याला तंबाखू खावासा वाटेल तेव्हा तो बाजूला जाईल आणि काही मिनटं का होईना तो तंबाखू मळत बसेल. तेवढा माझ्या बैलाला विश्रांती मिळेल, यासाठी मी त्याला बैल विकलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कणकवलीतील प्रसिद्ध विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर कणकवलीत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झाला. यावेळी मेडिकल डायरेक्टर डॉक्टर नेमिनाथ खोत, जनरल सर्जन डॉक्टर विद्याधर तायशेट्ये, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, रेटिना सर्जन डॉक्टर प्रवीण हंकारे, बाल नेत्रोपचार तज्ज्ञ डॉक्टर मिताली शाह, फेको सर्जन डॉक्टर साकेत कुलकर्णी, डॉक्टर किमया वानखेडे, विवेकानंद नेत्रालयाच्या व्यवस्थापिका पूनम जगदाळे उपस्थित होते.
आज कणकवली शहरामध्ये स्वामी विवेकानंद नेत्रालय या हॉस्पिटलमध्ये जी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एकत्रित पद्धतीने जी काम करते त्या योजनेचा आज इथून शुभारंभ होत आहे. हे रुग्णालय आधीपासूनच या कणकवली शहरामध्ये कार्यालयात होतं. त्या ठिकाणी कॅटरॅक्ट व इतर डोळ्यांचे ऑपरेशन होतच होते. त्याप्रमाणे आजपासून या ठिकाणी ह्या जी योजना आहे शासनाची, जी महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारची जी एकत्रित योजना आहे, या योजनेअंतर्गत पण आजपासून या जनतेला इथला लाभ होणार आहे. यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांचं एम्पॅनल हे या ठिकाणी पण होईल या आरोग्य मित्रातर्फे, तसंच उपजिल्हा रुग्णालय व इतर आरोग्य केंद्र या ठिकाणी त्यांचं एम्पॅनलमेंट होणार आहे व ते रजिस्टर झाल्यानंतर या ठिकाणी त्यांना जे आजार या योजनेमध्ये अंगीकृत आहेत त्या सर्व योजनांचे या ठिकाणी मोफत उपचार केले जाणार आहेत. व या ठिकाणी मी आज परत सर्वांना म्हणजे जे स्वामी विवेकानंद नेत्रालय यांचे जे अधिकारी, कर्मचारी व डॉक्टर्स या सर्वांना शुभेच्छा. जे सर्व आता ही जी योजना आहे ही योजना सर्वांना आता सध्या लागू आहे. त्याप्रमाणे सर्व जे लाभार्थी आहेत किंवा रुग्ण आहेत त्यांनी त्या क्षेत्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, सब सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा हे रुग्णालय जे अंगीकृत रुग्णालय आहेत त्या ठिकाणी त्यांनी रजिस्टर करणे व रजिस्टर झाल्यानंतर जे या योजनेमध्ये जे आजार आहेत त्या योजनांचा जास्तीत करतो. डोळ्याचे जे आजार आहेत ह्या योजनेत बसणारे आमच्या डोळ्याचं हॉस्पिटल आहे. तर तिरळेपणा, प्रामुख्याने जो तिरळेपणा असतो मुलींचं महत्त्वाचं, तिरळेपणामुळे लग्न बरं की होत नसतं. मग असे तिरळेपणाचे जे पेशंट असतील, मोतीबिंदू, फक्त हे कंजेनायटल मोतीबिंदू किंवा डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट जे म्हणतात, म्हणजे लहान मुलांच्या मध्ये जे आढळणारे मोतीबिंदू ते आहेत. आणि मुख्य ते म्हणजे पडद्याचे जे आजार आहेत, रेटिना ह्याचे जे आजार आहेत हे सर्व ह्याच्यामध्ये कव्हर केले जातात. तर सगळ्या लोकांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं परत एकदा आव्हान करतो की त्यांनी जे असतील ते कागदपत्र लागणे, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ते सर्व घेऊन इथे यावं आणि त्याचा फायदा घ्यावा. विवेकानंद नेत्रालय कणकवली हे गेले कित्येक वर्ष आम्हाला रोटरी क्लब मार्फत असो किंवा आम्ही वैयक्तिकरित्या गोरगरिबांसाठी जे गरजू लोक आहेत त्यांना कॅटरॅक्ट असो कमी खर्चात त्यांनी आतापर्यंत आम्हाला रुग्णसेवा दिलेली आहे. अशीच ह्यापुढेही या महात्मा गांधी आणि जे दोन्ही जन आरोग्य योजना आहेत त्यामार्फत ही अशीच जनसेवा चालू राहील आणि जे आजार आता सांगितले त्या आजारांना ती मोफत असणार आहे. आणि मी सर्व गरजू रुग्णांना आवाहन करेन की त्यांनी विवेकानंद नेत्रालय येथे येऊन आपलं मोफत ऑपरेशन्स करून घेणे आणि सर्व स्टाफना मी ह्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. अखेर 12वीचा निकाल जाहीर झाला आणि विद्यार्थ्यांची धाकधूक संपली. कोकण विभागात सर्वाधिक 98.74% निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लागलाय, तर रत्नागिरी जिल्ह्याचा 95.67% निकाल लागलाय. 12वीत उत्तीर्ण झालेल्या मुलांचं प्रमाण 95.50% आहे, तर उत्तीर्ण झालेल्या मुलींचं प्रमाण 98.3% आहे. मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे 2.53% अधिक आहे. दुसरीकडे गेल्या वर्षी 2024ला कोकण विभागाचा एकूण निकाल 97.51% होता, तो यावर्षी 96.74% लागलाय. म्हणजे यावर्षी राज्याप्रमाणे कोकणच्याही निकालात 0.77% घट झाली आहे. सिंधुदुर्गात कुडा हायस्कूल ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची आयुषी रुपेश भोगटे 95.17% घेत जिल्ह्यात प्रथम आली आहे, तर डॉन बॉस्को ओरोशी चैत्राली वळंजू 95% मिळवत द्वितीय आली आहे. तर सावंतवाडीचा आरपीडी वाणिज्य शाखेचा तनुज परब यानं 94.83% गुण मिळवत तो जिल्ह्यात तिसरा आलाय. तालुकानिहाय निकाल पाहूयात. दोडामार्ग तालुक्याचा 12वीचा निकाल सर्वाधिक 100% लागलाय. दोडामार्ग इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजच्या वाणिज्य शाखेच्या गौरी प्रकाश नाईक 83.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली आहे, तर त्याच कॉलेजची गौरवी सूर्याची कवस 83.17% गुण मिळवून द्वितीय आली आहे. तर त्याच कॉलेजचा विद्यार्थी विश्वजित भिकाजी कळणेकर याने 81.17% गुण मिळवत तो तालुक्यात तृतीय आलाय. वेंगुर्ले तालुक्याचा निकाल 99.83% लागलाय. वेंगुर्ले तालुक्यातून बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचा विज्ञान शाखेचा अथर्व अतुल जाधव यानं 94.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. बाम गोगटे ज्युनियर कॉलेज शिरोडाची दियाधुरी
93.17% मिळवत तालुक्यात दुसरी, राक्रू पाटकर हायस्कूल आणि रासी रेगे ज्युनियर कॉलेज ओंकार म्हारव 91.50% पटकावत तालुक्यात तिसरा आलाय. वैभववाडी तालुक्याचा 12वी परीक्षेचा निकाल 99.69% लागला. तालुक्यात प्रथम 3 क्रमांक कैलासवासी हेमंत केशव रावराणे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मिळवलाय. वाणिज्य शाखेची संपदा यशवंत पुजारी 93.50% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आली आहे. तर याच विद्यालयाची वाणिज्य शाखेची श्रेया देवजी पालकर 91.17% मिळवत द्वितीय, तर विज्ञान शाखेची मानसी मुकुंद शिंगारे 86% मिळून तालुक्यात तृतीय आली आहे. मालवण तालुक्याचा निकाल 99.63% लागलाय. परीक्षेत कट्टा येथील वराडकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेचा सोहम लाड 94.67% गुण मिळून तालुक्यात प्रथम आलाय. याच प्रशालेचा हर्षवर्धन पाटील हा 92% गुण मिळून द्वितीय, तर टोपीवाला हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी निकिता ताम्हाणेकर 91% गुण मिळून तृतीय आली आहे. कणकवली तालुक्याचा निकाल 99.02% लागलाय. तालुक्यात प्रथम येण्याचा मान कणकवली महाविद्यालयाच्या वाणिज्य शाखेचा तन्मय संजय सावंत यानं पटकावलाय. त्यानं 94.33% गुण मिळवले, तर याच महाविद्यालयातील वाणिज्य शाखेची शर्वरी सुहास असगेकर 92.83% द्वितीय, तर तन्वी किशोर आरेकर 90.17% तृतीय आली आहे. कुडाळ तालुक्याचा 12वीचा निकाल 98.90% लागलाय. यामध्ये कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची आयुषी रुपेश भोगटे 95.17% घेत तालुक्यात प्रथम आली आहे. डॉन बॉस्को ओरोशी चैत्राली वळंजू 95% मिळवत द्वितीय आली आहे. पूनम चंद्रशेखर पुनाळेकर आणि हर्षदा दत्तदास सामंत यांनी 93.67% प्राप्त करत विभागून तालुक्यात तिसरा क्रमांक पटकावलाय. देवगड तालुक्याचा निकाल 97.99% लागला. नशा पंतवालावलकर ज्युनियर कॉलेज देवगडची कला शाखेची विद्यार्थिनी तनिष्का दळवी 91.67% घेत तालुक्यात पहिली आली आहे. शिरगाव ज्युनियर कॉलेजचा रोहित महाजन 90.67% मिळवत द्वितीय आलाय. देवगड नशा पंतवालावलकर ज्युनियर कॉलेजची वाणिज्य शाखेची अनुष्का तावडे 90.50% गुण मिळवत तालुक्यात तिसरी आली आहे. सावंतवाडी तालुक्याचा 12वीचा निकाल यंदा 97.40% लागलाय. आरपीडी वाणिज्य शाखेचा तनुज परब यानं 94.83% गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. याच शाळेची वाणिज्य शाखेतील तनीस खान 94.67% सोबत द्वितीय, तर वाणिज्य शाखेचा अब्दुल शेख, विज्ञान शाखेचा मधुकर तेंडोलकर यांनी 92.83% गुणांसह तृतीय क्रमांक मिळवलाय. 12वीत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं कोकण साद लाईव्हच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्ग कोकणात टॉप. शक्तीपीठाला विरोधाला विरोध करणाऱ्यांना फटके, नारायण राणेंचा इशारा. आणि सावंतवाडीतला बॅनर लावला थेट नगर परिषदेसमोरच. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.